गोंयांत पळयिल्लें नव्या जुवारी पुलाचें मनोहारी सपन निमणें सत्यांत आयलां। केंद्रीय येरादारी मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत, केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नायक, भौशीक बांदकाम मंत्री निलेश काब्राल आनी हेर मानेस्तांच्या हाजेरीत नवीन जुवारी पुलाचें उक्तावण केलें। उत्तर आनी दक्षिण गोंयांक जोडपी जुवारी पूल हो प्रकल्प गोंय राज्यांतलो म्हत्वाचो प्रकल्प जावन आसा। मला अतिशय आनंद होतोय की एक महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा जवळपास 70% भाग पूर्ण झाला आणि आज त्याचं लोकार्पण झालेलं आहे। ज्यावेळी मला माननीय मुख्यमंत्र्यांनी फोन केला त्यावेळी मी त्यांना विनंती केली की तुम्ही पाहिजे त्याचं उद्घाटन करून टाका, पण त्यांनी आग्रहाने सांगितलं की मी या कार्यक्रमाला आलंच पाहिजे। आणि त्यांनी जेव्हा असा आग्रह केला तेव्हा मला देखील ती जुनी आठवण आली की या पुलाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ढवळीकरांना, सुदीन ढवळीकरांना आठवत असेल की मनोहर पर्रीकर आणि मी यांनी या ठिकाणी या पुलाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम त्यावेळी आम्ही केला होता। विशेषतः मांडवी नदीवरचा जो पूल होता तो मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा माझ्याकडे येऊन मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं की हा पूल आम्ही गोवा सरकारच्या पैशातून बांधू। मी त्यावेळी त्यांना विनंती केली की मनोहर, आता मी मंत्री झालो आहे, तू कशा करता गोव्याचे एवढे 500, 700, 800 कोटी त्यात घालतो? नाही म्हणे, आम्ही प्रोव्हिजन केली आहे। तोही पूल फार महत्त्वाचा होता, पण त्यांच्या मृत्यूपूर्वी ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की हा जो मांडवी नदीवरचा पूल L&T बांधते आहे, आमच्याकडे आर्थिक अडचण आहे। मी जरी एकदा तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही त्या पैसे पूर्ण खर्च करून बांधू NH वरचा पूल, पण आता काही मला हे शक्य वाटत नाही आणि मला माझ्यासमोर हा पूल बांधून पूर्ण करायचा आहे। मी गोव्याच्या जनतेला आश्वासन दिलेलं आहे आणि तुम्ही याच्यावर मार्ग काढा आणि मला पैसे द्या। पुन्हा त्याला 400-500 कोटी रुपये पुलाचं काम करायला मांडवी नदीवरच्या पुलाला गरज होती। मी अधिकाऱ्यांना बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की रेकॉर्डप्रमाणे एकदा जर सरकारने जबाबदारी स्वीकारली तर पुन्हा तो रेकॉर्ड, आता ते सगळे वर्षही संपले, आता ही लायबिलिटी कशी क्रिएट करता येईल आणि पैसे कसे देता येईल। पण मी सांगितलं की तुम्हाला जे लिहायचं आहे ते फाईलवर लिहा। मनोहरची तब्येत चांगली नाही आहे, हा पुलाचं काम लवकर करायचं आहे, गोवा सरकार काही करू शकत नाही। आणि मी त्यावेळी 400 कोटी रुपये दिले आणि त्या पुलाचं काम पूर्ण झालं आणि त्या कार्यक्रमाकरता मनोहर पर्रीकर स्वतः उपस्थित होते। सुदीन ढवळीकर, मनोहर पर्रीकर, आम्ही त्यावेळी सगळ्यांनी या पुलाचं भूमिपूजन करण्याच्या आधी या पुलाचं प्रेझेंटेशन झालं आणि प्रेझेंटेशन जेव्हा झालं तेव्हा दिल्लीला माझ्यासमोर पण झालं आणि मी यांनाही पण बोलावलं होतं। त्यावेळी हा कुठून सुरू करावा हा प्रश्न होता, पण गोव्यामध्ये असणारी पर्यटकांची संख्या आणि दक्षिण आणि उत्तर गोव्याला जोडणारा हा मार्ग ही गोव्याची लाईफलाईन आहे।